नमस्कार. मी राजाभाऊ दुर्गे. सोमवार 6 डिसेंबर 2021 हा माझा वाढदिवस. या वाढदिवसाचं निमंत्रण आपल्या सर्वांना देण्यासाठी मी या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याशी संपर्क साधत आहे. खरं तर पिंपरी चिंचवड शहरातील तमाम नागरिक बंधू भगिनी, त्याचप्रमाणे राजकीय सामाजिक क्षेत्रातील सर्व नेते मंडळी, वरिष्ठ लोक यांनी मला भरभरून साथ दिलेली आहे. माझ्या कामाचं भरभरून कौतुक केलेलं आहे आणि या सगळ्यांच्या आशीर्वादासाठी 6 डिसेंबर हा दिवस मी जाणीवपूर्वक या सगळ्यांना निमंत्रित करून साजरा करण्याचा प्रयत्न नेहमी करत असतो. आणि विशेष म्हणजे आपण सगळेजण कुठलाही हेतू अथवा कुठलाही राग, रुसवा, फुगवा मनात न धरता 6 डिसेंबरच्या या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असतात. याबद्दल आपल्या सगळ्यांचं मी कितीही कौतुक केलं तरी ते कमीच आहे. मी या 6 डिसेंबर रोजी जो माझा वाढदिवस 52 वर्ष मला पूर्ण होत आहेत आणि मी 53व्या वर्षात पदार्पण करतोय. तर अशा या 52 वर्षाची कारकीर्द आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं साजरी करावी असा हेतू मनात धरून 6 डिसेंबर 2021 सोमवार या दिवशी आपल्या सगळ्यांना मी निमंत्रित करतो की आपण सर्वांनी माझ्या या वाढदिवसासाठी काळभोर नगर येथील सीझन हॉल 3रा मजला या ठिकाणी संध्याकाळी 7 वाजता सगळ्यांनी एकत्रित जमायचं.